कविता मालवणी आसा. मालवणी भाषा तुमकां समजात. कोकणात एक शेरवडाचं झाड असता. त्याचं पान कोणतीही स्त्री डोईत घालणार नाही आणि नेमक्या ताच पान तिका तो दिता आणि काय होता हे कवितेत असा. लोकसांस्कृतिक संदर्भ असणारी कविता. सशाचे कान. त्या शेरवड्याच्या पानात सशाचे कान म्हणतात. वर्गात रीत मोडान या सशाचे कान माळून दिलाय. वर्गात रीत मोडान तू सशाचे कान माळून दिलंय आणि अख्खो वर्ग हसाक अख्खो वर्ग हसाक लागलो. वाटेत वळणार गाठल्यान म्हणाला, तरी तुका मी सांगी होतय असली पाना माळणत नाही. पण तूच म्हटलंस माळूचा तर माळ दुसरा देव. माळूचा तर माळ नाही तर दुसरा देव असा काय. ता ऐकान तुझ्या पुढे अख्खी दुनियादारी माझ्या. तुझो शबूत छल्लय माळलंय सशाचे कान. माका माहित असा मी सशाचे कान माळल्यार अख्खो वर्ग हसताना तुझ्या डोळ्यात दुखा. रागान कौंडाळा झाले तुझे डोळे. माझी भगल जीवाक लागली तुझ्या. भगल म्हणजे चेष्टा. माझी भगल जीवाक लागली तुका. अरे इतक्या काय मनार घेतस. मी दिसभर माळले ना सशाचे कान. इतक्या काय मनार घेतस. मी दिसभर माळले ना सशाचे कान. शेवटाक फुल काय नि पान काय. माळणारा मी दिनार तू हसणारे गेले चुलीत. शेवटाक फुल काय नि पान काय. माळणारा मी दिनार तू हसणारे गेले चुलीत. पण शेवटाक मुंबईन घात केलो. मी या माथ्यात माळलेले तुझे कान तू विसरलंस. कानार हात ठेवलंस तू मुंबईच्या दुनियेत. मुंबई गेली काय माणसा पाटला सगळ्या विसरतात नाही रे. मुंबईत गेली काय माणसा पाटला सगळ्या विसरतात नाही रे. कशी असणार रे ती. पुढल्या जन्माक तुझ्या वांगडाक जमला तर बघूची असा माका. पुढल्या जन्माक तुझ्या वांगडाक जमला तर बघूची असा मागा. तुझी दर वर्षा वाट माझी वाट लावून गेली. आता तर कितकी वर्षा झाली नाही रे त्याका. भुरगी सुद्धा झाली असतीत ना रे तुका. भुरगी हा कोकणी शब्द आहे. बोलो. भुरगी सुद्धा झाली असतीत ना रे तुका. कशी दिसता रे आमची घरकारी. ती तरी डोळे भरून बघूचा. आताशा हडगीवर